पालघरच्या मोखाड्यात एका विद्यार्थ्याचा अपघात झालाय। या अपघातामध्ये 10 विद्यार्थी जखमी झाले। 2 विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक आहे। चालकाचा ताबा सुटला आणि पिकअपचा अपघात झालाय। मोखाडा तालुक्यातल्या चपलपाडा इथे जिल्हा परिषद शालेय विद्यार्थ्याच्या पिकअप व्हॅनचा हा अपघात झालाय आणि क्रीडा स्पर्धेला जात असताना हा अपघात झालाय। या अपघातामध्ये 10 मुलं जखमी झालेली आहेत। दोघांची प्रकृती यामध्ये चिंताजनक असल्याचं कळतंय। चालकाचा गाडीवरचा ताबा सुटला आणि हा अपघात झालाय। विद्यार्थ्यांवर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे। मात्र कशा पद्धतीने गाडी उलटलेली आहे ते आपल्याला दिसतंय। यामध्ये विद्यार्थी जखमी आहेत, गंभीर जखमी आहेत। यामध्ये दोघांची प्रकृती ही चिंताजनक असल्याचं कळतंय। चालकाचा गाडीवरचा ताबा सुटला आणि ही अशा प्रकारे पिकअप पूर्णपणे उलटी पडली आहे।